हॅलो गाईस, कम्पिटिशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. ही एक वाटी टाकून घेतली मी आणि आता ही एक वाटी अशी एकूण मी 2 वाट्या हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता याला स्वच्छ धुवून याला आपण शिजवून घेणार आहोत कुकरमध्ये. तर इथे बघू शकता आपण 2-3 पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कारण त्याला पावडर वगैरे लावलेली असते म्हणून. तर आता आपण याच्यामध्ये एक किंवा 1.5 तांब्या पाणी टाकून घ्यायचं. इथे मी 1 तांब्या पाणी टाकलेलं आहे. इथे बघू शकता एकूण मी 1 तांब्या आणि थोडं पाणी वरती टाकलेलं आहे, 1.25 तांब्या एकूण असं. तर चला आता आपण हे कुकरचं झाकण लावून याला गॅसवर शिजायला ठेवूया. तर इथे बघू शकता आपली छान अशी डाळ शिजून झालेली आहे. तर आता आपण यालाच गाळून घ्यायची चाळणीमध्ये, याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. अशी छान आपली डाळ शिजलेली. तर आता याला आपण असं पुरण करून घ्यायचं आहे. आता याचं हे बघा, दाबताक्षणी मी 5-6 शिट्ट्या होऊ दिल्या म्हणजे आपली डाळ छान शिजते. ही असे दाबले की लगेच बारीक होते. इथे बघू शकता अशीच डाळ आपल्याला शिजवून घ्यायची पुरणासाठी. तर इथे बघू शकता शिजलेली डाळ याच्यात टाकून घ्यायची आणि याच्यातून बारीक पुरण करून घ्यायचे असं घोटून. अशा पद्धतीने चमच्याने किंवा पेल्याने तुम्ही याला असं बारीक करून घ्यायचे. अशा पद्धतीने पटकन बारीक होते. अशा पद्धतीने सगळं पुरण आपण करून घेणार आहोत. इथे बघू शकता मी आता हे 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे पुरण जे डाळ जळलेली आपण आता याच्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. साखर टाकून किंवा गूळ टाकून तुम्ही ज्या पद्धतीने पुरण बनवता त्याच्यात त्या गूळ टाकून किंवा साखर टाकून. तर आता इथे मी साखरच टाकणार आहे. तर पूर्ण ही जळलेली डाळ याच्यात आपण टाकून घ्यायची कढईमध्ये. तर इथे बघू शकता आपण मी तर 2 वाट्या पुरण घेतलं होतं, त्याच्यात अर्धी वाटी मी दळलेलं काढून ठेवले आमटीसाठी. आता इथे 1 वाटी आपण साखर टाकून घ्यायची. तुम्हाला जितकं गोड, कमी गोड किंवा जास्त गोड लागत असेल त्याप्रमाणे. मी इथे 1 वाटी साखर टाकते 1.5 वाटी पुरणासाठी. तर आता ही साखर टाकून घेतल्यानंतर याला छान शिजवून घ्यायचं आहे साखरेमध्ये. आणि याच्यातच आपण आता विलायची बारीक करून टाकून घ्यायची. साखर टाकल्यानंतर अशी छान मिक्स करून घ्यायची. एवढं छान शिजवून घ्यायची. तुम्ही बरोबरीने पण साखर टाकू शकता किंवा त्याच्या अर्धी पण टाकू शकता. मी इथे 1.5 वाटीसाठी 1 वाटी साखर टाकलेली आहे. थोडं गव्याला शिजवून घ्यायची पूर्ण, याचा कलर बदलेपर्यंत हलवत राहायचं आहे सतत. तर इथे बघू शकता असं छान आपलं पुरण शिजवून झालेलं आहे.